आता आम्ही निघालेलो आहे सोमा वाइनयार्डला विजिट करण्यासाठी. तर हे जे वाइनयार्ड आहे सोमा वाइनयार्ड, हे सुला वाइनयार्ड जे आपल्याला माहिती असेल नाशिकचं एकदम प्रसिद्ध वाइनयार्ड आहे, त्याच्यात थोडंसं पुढे गेल्यानंतर योक वाइनयार्ड लागतं आणि त्यानंतर शेवटी आहे आपलं सोमा वाइनयार्ड. आता बरीच लोक जे आहेत ते सुला वाइन्सला विजिट केलेलं असेल बऱ्याच लोकांनी, पण सुलापेक्षा सोमाचं वैशिष्ट्य हे आहे की ते एका महाराष्ट्रीयन माणसाने पूर्ण ओन्ड वाइनयार्ड आहे नाशिक मधलं, आणि प्लस महाराष्ट्रीयन आहे. आणि याची जी सुरुवात आहे ती 2007 मध्ये झाली होती, तर त्यांनी एका छोट्याशा रिफायनरी पासून सुरुवात केलेली आणि तिथून आज त्यांचं बऱ्याच एकरमध्ये पसरलेलं वाइनयार्ड आहे, जिकडे तुम्हाला राहण्याची पण सोय केलेली असते, राहण्याची किंवा तुम्ही वाईन टेस्टिंग किंवा रेस्टॉरंट मध्ये पण तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकता. आणि मुळात म्हणजे हे जे वाइनयार्ड आहे ते गंगापूर डॅमच्या अगदी बाजूला वसलेलं आहे, त्याच्यामध्ये तिकडून जर व्ह्यू भेटेल तुम्हाला तो व्ह्यू तर आम्ही तुम्हाला दाखवूच, तर तोही तिकडे प्रचंड ग्रेट असणार आहे. तुम्ही बघू शकता आता त्याच दिशेने आम्ही चाललेलो आहे, तर आजूबाजूचा तुम्ही फक्त निसर्ग इकडे बघू शकता. आणि मुळात म्हणजे तिकडे जी द्राक्ष घेतली जातात त्या द्राक्षांचं वैशिष्ट्य हे आहे की ही द्राक्ष आपण खाण्यासाठी मोस्टली यूज नाही करू शकत, म्हणजे जी नॉर्मल द्राक्ष आपण खातो रेग्युलरली त्यांचा वाईन साठी सदा सज एवढा यूज होत नाही, स्पेशली ब्रीड की फक्त वाईन साठी यूज केली जाते. आणि सोमा वाईन मधलं वैशिष्ट्य हे की ह्याच्यामधले जे बरेचसे ब्रीड्स आहेत द्राक्षांचे, हे बरेचसे ब्रीड्स जे आहेत ते फॉरेनचे ब्रीड्स आहेत, त्यामुळे इकडे एकदम नवनवीन प्रकारच्या ज्या वाईन्स आहेत, रेड वाईन असतील, व्हाईट वाईन असतील, या सर्व प्रकारच्या वाईन तुम्हाला इकडे सर्व करण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर आता आम्ही इकडे पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता इकडे सोमा वाइनयार्डचा इकडे बोर्ड लागलेला आहे मोठा, सोमा द वाईन विलेज. इकडून आता आपण आतमध्ये एंटर करूया. येस, आणि इकडे बघा इकडे गो कार्टिंगचा सुद्धा ऑप्शन अवेलेबल आहे, म्हणजे तुम्हाला काही ऍडव्हेंचरस गोष्टी जरी ट्राय करायच्या असतील यासोबतच तरी तुम्ही इकडे येऊन ट्राय करू शकता. अजून 200 मीटर वरती आहे वाईन टेस्टिंगचं जे त्यांचा स्पॉट आहे तो पुढे आहे. या साईडला बघू शकता तुम्ही द्राक्षांचा पूर्ण मळा आहे, आणि या साईडला आहे तुमचा गंगापूर डॅम, हा जो पूर्ण आहे तिकडे तो आहे गंगापूर डॅम. त्या गंगापूरच्या डॅमच्या अगदी बाजूलाच वसलेलं आहे आपलं सोमा वाईन विलेज. तर आपण एंटर करूया. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे सोमा वाईन विलेज मध्ये, तर इकडे तुम्ही बघू शकता आम्ही आता आतमध्ये एंटर करतोय. तर अत्यंत सुंदर असा हा नजारा आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण इकडे आहे त्यांचं, आणि हवा पण जिकडे आहे ती खूप फ्रेश हवा आहे आणि खूप स्वच्छ असा तुम्हाला परिसर अनुभवायला भेटेल आजूबाजूला. तर या साईडला तुम्ही बघत असाल तर लेफ्ट साईडला जे आहे तिकडे ही पुन्हा रेस्टॉरंट साठी एंट्री आहे, आणि राईट साईडला तुम्हाला वाईन टेस्टिंग किंवा जे पार्किंग आहे ते पूर्ण या साईडला बघा. इकडे द्राक्षांचा हा पूर्ण मळा आहे तो आपण तुम्हाला दाखवूच. अत्यंत फ्रेश असं वातावरण आहे, तर काही नवीन एक्सपिरियन्स करायचा असेल तर इकडे नक्की व्हिजिट करा. ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो सोमा द विलेज, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या बघा आमच्या शुभांगी मॅडम किती हॅपी दिसत आहेत, एकदम किती एन्जॉय करत आहेत. हे आमचे सूरज सर. हो, आणि पाऊसही थोडा थोडा पाऊसही पडत आलेला आहे. इथे मित्रांनो बघू शकता तुम्ही की द्राक्षांचे हे मळे आहेत. हे तर मला वाटतं हे त्यांचं रेस्टॉरंट आणि रिसॉर्ट हे याच ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता समोर जी बिल्डिंग दिसते आणि त्या बिल्डिंगच्या समोर हे सगळे द्राक्षाचे मळे आहेत या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मला वाटतं ह्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे अजून. हा त्यांचा ओव्हरऑल कॅम्पस आहे सोमा द विलेजचा. आणि आता आम्ही चाललो आहे वाईन टेस्टिंगसाठी.
तर इकडे बघू शकता मित्रांनो, हे आहे त्यांचं वाईन टेस्टिंग डिपार्टमेंट आणि रेस्टॉरंट, आणि त्याच्या समोरच एक्झॅक्टली तुम्ही बघू शकत असाल तर द्राक्षांच्या ज्या बागा आहेत त्यांच्या बाजूला इकडे असं बसण्यासाठी व्यवस्था आहेत जेवणासाठी. हे जे तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता मित्रांनो, हे ड्रमचं स्ट्रक्चर केलेलं आहे. आता ड्रमचं स्ट्रक्चर का केलेलं आहे, कारण की हे जे ड्रम्स आहेत ह्या ड्रम्समध्ये वाईनला एज केलं जातं. एज करणं म्हणजे असं मानलं जातं की वाईनला जितके वर्ष त्याला आपण त्या लाकडाच्या बॅरल्समध्ये आपण केज करून ठेवू किंवा त्याचं एजिंग करू, तेवढं त्याच्यामध्ये फ्लेवर जास्त उतरतात किंवा त्याची टेस्ट जी आहे ती एनहान्स होते. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल तर इकडे एक पॉटसारखं ठेवलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये बऱ्याचदा जे व्हिजिटर्स असतात त्या लोकांसाठी जी द्राक्षं आहेत त्या द्राक्षांना क्रश करण्याचा प्रोग्राम असतो. तर इकडे तुम्ही तुमचे पाय स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये जे द्राक्षं आहेत त्यांचं क्रशिंग केलं जातं पायाने. नॉर्मली हे जे क्रशिंग आहे ते पायाने होत नाही, मशीननेच होतं, तर घाबरू नका. पण फक्त ते सेरेमनी असते की तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी केल्या जातात. तर अत्यंत सुंदर विवाह आहे हा, तर जेव्हा कधी नाशिकला याल नक्की भेट द्या. बघा ह्या साईडलाही बघण्याची व्यवस्था केलेली आहे, आणि थोडा हलका हलका आता पाऊस चालू झालेला आहे. तर आम्ही आता आतमध्ये जाऊन बघूया कसं आहेत. चला मित्रांनो, हा जसं मी तुम्हाला सांगितलं की सोमा विलेज चा हा ओनर आहे. मला वाटतं त्यांचं नाव प्रदीप पंचपाटील. 25 वर्षाचा ह्यांना एक्सपिरियन्स आहे मित्रांनो वाईन इंडस्ट्रीमध्ये. हा ह्यांचा आतमधला परिसर तुम्ही बघताय. ते त्यांचे स्टाफ आहेत जे ते रिसेप्शन आहे त्यांचं. आणि इथे समोर तुम्ही बघू शकता की हा एक त्यांचा टँक हॉल आहे जिथे वाईन बनवली जाते. त्यांचं कम्प्लीट जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी आहे. आणि जर तुम्हाला वाईन टेस्ट करायची असेल तर वाईन टेस्ट करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आणलं जातं. ही त्यांची टेस्टिंग रूम आहे ज्या ठिकाणी तुम्हाला नंबर ऑफ वाईन्स इथे टेस्ट करायला मिळतील. आणि त्यांचे जे चार्जेस आहेत ते या ठिकाणी तुम्ही बघताय की 5 वाईन टेस्टिंग जर तुम्हाला करायचं असेल तर 500 रुपीज चार्ज आहे. 7 वाईन्स तुम्हाला जर टेस्ट करायचे असेल तर 700 आहे. 9 वाईन्स असतील तर 900 आहे. आणि जर तुम्हाला फक्त वाईनची टूर करायची असेल तर 100 रुपीज आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी यांचे सगळे चार्जेस आहेत. ते बघा आमचे सूरज सर आणि शुभांगी मॅडम इथे बसलेले आहेत, रेस्ट करतायत. हा यांचा बाहेरचा परिसर आहे.